lecture, that is climatic norms for the crop and livestock production. This is lecture number 14 and lecture number 15 and lecture number 16 I have already covered in the last week. मागच्या आठवड्यामध्ये लेक्चर नंबर 15 आणि लेक्चर नंबर 16 ऑलरेडी शिकवलेला आहे. सो वेलकम ऑल ऑफ यू, गुड मॉर्निंग. दिस इज अवर लेक्चर नंबर 14, क्लायमेटिक नॉर्म्स फॉर द क्रॉप प्रोडक्शन अँड लाईफ स्टॉक प्रोडक्शन. ओके, सो क्लायमेटिक नॉर्म्स फॉर द क्रॉप प्रोडक्शन अँड लाईफ स्टॉक प्रोडक्शन, दिस इज लेक्चर नंबर 14. ओके, सो as you heard about that, in meteorology there are different weather parameters, okay, and they are affecting on the human life, crop production as well as animal production. So today we will see how a climate or how climatic parameters like temperature, humidity, rainfall, okay, how they are affecting on the growth and development or as well as reproduction of the animal. This is our topic number 14. So livestock play a major role in agriculture sector in developing nations, and the livestock sector contributes 40% of agriculture GDP. GDP म्हणजे ज्याला क्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट असं म्हटलं जातं. तर लाईफस्टॉक जे आहेत म्हणजे काऊ, बफेलो, कॅमल, त्याच्यानंतर शीप, गोट, पोल्ट्री, पिगरी, दीज आर कम्स अंडर द लाईफस्टॉक सेक्शन. सो ऍज यू आर इन ऍग्रिकल्चर, द लाईफस्टॉक इज अ मेजर पार्ट ऑफ अवर ऍग्रिकल्चर अँड लिव्हिंग हुड ऑफ द फार्मर. मेनी फार्मर हॅव मोस्टली 50% डिपेंडिंग अपॉन द लाईफ स्टॉक. बरेच शेतकरी जे आहेत जवळपास 50% ते त्यांचा सोर्स ऑफ इन्कम आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा इट इज कम फ्रॉम द मिल्क अँड मिल्क रिलेटेड प्रोडक्ट. बरेच शेतकरी दूध विकून पैसे मिळवतात, काहींचा शेळीचा व्यवसाय असतो, शीपचा व्यवसाय असतो, त्याच्यापासून पैसे मिळतात. And there are some farmers who are having a poultry business. काही शेतकऱ्यांचा पोल्ट्रीचा व्यवसाय असतो, त्यात त्याचे अंडे विकून किंवा कोंबड्या विकून पैसे मिळवतात. सो लाईफ स्टॉक इज अ मेजर सोर्स ऑफ इकॉनॉमिकल सोर्सेस ऑफ मेनी फार्मर. बऱ्याच शेतकऱ्यांचं हा एक इकॉनॉमिकल सोर्स आहे. अँड हाऊ द अॅनिमल गेट अफेक्टेड बाय द क्लायमॅटिक पॅरामीटर्स ऑर वेदर हजार्ड्स. सो वी विल सी. सो लाईफ स्टॉक आर ऍडव्हर्सली अफेक्टेड बाय द डिटर्मेंटल इफेक्ट ऑफ एक्स्ट्रीम वेदर. द क्लायमेट एक्स्ट्रीम अँड सीझनल फ्लक्च्युएशन इन फॉर क्वालिटी, क्वांटिटी, क्वालिटी विल अफेक्ट द वेलबिंग ऑफ द लाईफ स्टॉक and will lead to decline in the production and reproductive efficiency. So in this point, the climatic extremities means there is a excess heat or excess cold, pramana peksha jast temperature vadne. Mostly you will see in a summer month unalyamadhe temperature will be more than 40 or 45 degrees Celsius, or in a sometime in a winter season the temperature will drop below 15 degrees Celsius. So it will affecting on the fodder that which we are feeding to the animal, their quantity and quality, as well as the animal health, their respiration rate, pulse rate, their reproductive efficiency, all these are affected. How I will explain it on the upcoming points in this lecture. Climate change is a major threat to the sustainability of the livestock system globally. Consequently, adaptation to the mitigation of the detrimental effect of extreme climate has to play a major role in combating the climatic impact on the livestock. Generally, climate change is associated with increase in the global temperature. Most of the people only think that if there is an increase in the temperature, it will be affecting on the climate change, and it is only a phenomena which having a relation with the climate change. No doubt it is the important phenomena, that is increase in a temperature is also affecting the climate change, but not only one factor. Because of the increase in the temperature, it will also affecting in the pattern, onset and withdrawal of monsoon. Temperature vadlyamule sudha monsoon cha agman kadhi ushira hota kadhi lavkar hota, or there will be a cloud bursting, mota pramanamadhe paus padto. This heavy rainfall yesterday happens in our college. Kalas aplya college var motya pramanamadhe paus padla. In Karad region also there is a heavy rainfall, motya pramanamadhe paus padla. So it is also climate change. Ha sudha ek important point hai climate change. And according to climate change, there will be a flood, there will be a drought, poor paristhiti nirman hone kiwa dushkaljanya paristhiti nirman hone, te pan tyala jodunacha ahe. Ata tumhi mhansal how a drought is affecting to the animal. दुष्काळ पडला तर जनावरांचा काय संबंध आहे? येस, देअर इज अ रिलेशन. बिकॉज इन अ ड्रॉट अॅनिमल डज नॉट गेट द ग्रीन फूड ऑर
sufficient water for the drinking purpose. बऱ्याच वेळा जनावरांना हिरवा चारा पालेभाज्या पाला खायला भेटत नाही किंवा जनावरांना जेवढं पाणी पाहिजे तेवढं सुद्धा काही वेळेस प्यायला भेटत नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा त्यांची वाढ थांबते. ड्रॉट फक्त इट इज ओनली अफेक्टिंग ऑन द ह्युमन बीइंग, फक्त माणसावरच फरक पडत असं नाही, ते क्लायमेटवर पण फरक सॉरी ऍनिमल्सवर पण इम्पॅक्ट क्रिएट करतं. आणि नेक्स्ट पॉइंट आहे फ्लड. फ्लड आता मोस्ट ऑफ द पीपल थिंक दॅट हाउ फ्लड इज अफेक्टिंग ऑन द ऍनिमल. पुराचा आणि जनावराचा संबंध काय आहे? सो लास्ट टू इयर्स ओके इन कोल्हापूर सातारा सांगली डिस्ट्रिक्ट देअर आर मेनी ऍनिमल्स आर स्टक इन टू द फ्लड and they are died because they have trapped into the flood. मागच्या 2-3 वर्षांपूर्वी कोल्हापूर सातारा सांगली मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आणि त्या आलेल्या पुरामुळे बरीच जनावर दावणीला म्हणजे जिथे बांधलेली होती तिथंच त्या पुराच्या पाण्यामध्ये बुडून मेली. सो फ्लड इज ऑल्सो अफेक्टिंग ऑन द ऍनिमल. ओके तर फ्लड मुळे पण बरीच जनावर मेली. जनावर पुराच्या पाण्यामध्ये 1-2 दिवस राहिल्यामुळे सुद्धा त्यांना बॅक्टेरियल फंगल इन्फेक्शन झालं. सो क्लायमेट इज ऑलवेज अफेक्टिंग ऑन द ऍनिमल. आता फर्स्ट पॉइंट बघूया डायरेक्ट इफेक्ट ऑफ द क्लायमेट चेंज ऑन द लाईफ स्टॉक. द मोस्ट सिग्निफिकंट डायरेक्ट इफेक्ट ऑफ क्लायमेट चेंज ऑन द लाईफ स्टॉक प्रोडक्शन कम्स फ्रॉम हीट स्ट्रेस. हीट स्ट्रेस मीन्स इट इज द इन्क्रीज इन अ टेम्परेचर. हीट स्ट्रेस रिझल्ट इन अ डिक्रीज इन अ मिल्क कंपोनंट अँड मिल्क प्रोडक्शन अँड मीट प्रोडक्शन. रिप्रोडक्शन इफिशियन्सी अँड ऍनिमल हेल्थ thus an increase in air temperature such that predicted by various climatic change modules could directly affect the animal performance. तर जो डायरेक्ट इफेक्ट आहे क्लायमेट चेंजचा तो बेसिकली सगळे जे लोक म्हणजे इझिली ऑब्झर्व करता येतो की इन्क्रीज इन अ टेम्परेचर, टेम्परेचर वाढल्यामुळे देअर विल बी डिक्रीज इन मिल्क कंपोनंट अँड मिल्क प्रोडक्शन. Because most of the energy of the animal is utilizing in maintaining its body temperature. So automatically the milk production will be reduced or less. तर काय होतं ज्यावेळेस टेम्परेचर वाढतं मोठ्या प्रमाणामध्ये त्यावेळेस जनावर जे आहेत ते स्वतःचं टेम्परेचर बॉडी टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी जास्त प्रयत्न करतात रादर दॅन दूध वाढावं किंवा दुधाचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये व्हावं. त्याच्यामुळे त्याची रिप्रोडक्टिव्ह इफिशियन्सी जी असते ओके म्हणजे प्रजननाची क्षमता ओके टू गिव्ह द बर्थ टू द यंग वन्स ही सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कमी होते. ओके आता साधं गणित घ्या. उन्हाळ्यामध्ये आपल्याला सुद्धा जर मोठ्या प्रमाणामध्ये जर गरम व्हायला लागलं तर आपण पण अस्वस्थ होतो, थंड पाणी पितो, फॅन लावतो, एसी लावतो आणि स्वतःच्या बॉडी टेम्परेचर मेंटेन करण्याचा प्रयत्न करतो. आता ऍनिमल्सकडे ह्या फॅसिलिटीज नाही. ओके सो द इन्क्रीज इन टेम्परेचर डायरेक्टली अफेक्टिंग देअर बॉडी पॅरामीटर्स. नेक्स्ट आहे इनडायरेक्ट इफेक्ट ऑफ क्लायमेट चेंज ऑन द लाईफ स्टॉक. So most of the production losses are occurred because of indirect effect of climate change, largely through reduction in non-availability of the feed and water resources. आता याच्यामध्ये जो मुद्दा मी मगाशी सांगितलेला होता की ड्रॉट किंवा दुष्काळ पडणे किंवा दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण होणे. सो इन अ ड्रॉट देअर विल बी अ लिमिटेड अमाऊंट ऑफ वॉटर ऑर नो वॉटर. ओके बऱ्याच वेळा दुष्काळामध्ये पाणी एकतर कमी असतं किंवा पूर्ण संपलेलं असतं. तुम्हाला टँकरनं पाणी पुरवावं लागतं. त्याच्यामुळे जे जनावराला लावलेला चारा असतो मका असेल किंवा गवत लावलं असेल सो दे डज नॉट गेट सफिशियंट वॉटर अँड इट विल बी ड्राइड आउट आणि त्याला पाणी न भेटल्यामुळे ते सुकतो आणि जनावराला ओला चारा मिळत नाही खाण्यासाठी. ओके ठीक आहे. क्लायमेट चेंज हॅज द कपॅसिटी टू अफेक्ट द क्वांटिटी अँड रिलायबिलिटी ऑफ द फॉरेज प्रोडक्शन, क्वालिटी ऑफ फॉरेज, वॉटर डिमांड फॉर द कल्टिवेशन ऑफ फॉरेज क्रॉप एज वेल एज अ लार्ज स्केल रिलँड व्हेजिटेशन पॅटर्न. ओके पाणी नसलं आता तुम्ही बघितलं असेल उन्हाळ्यामध्ये आपलं सध्या शक्यतो हिवाळा संपला जानेवारी फेब्रुवारी मध्ये सगळे जे गवत उगवून आलेलं असते पाऊस पडल्यामुळे आता बघा तुम्हाला हिरवगार दिसत असं तुमच्या गावाच्या बाहेर आजूबाजूला घराच्या बाहेर ते 5-6 महिने टिकतं. 5-6 महिने दिवाळी उन्हाळा संपत यायला सॉरी दिवाळी संपली नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये ते गवत सुकायला लागतं आणि जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे या महिन्यामध्ये पूर्ण गवत आजूबाजूच्या शेतावरचं किंवा जिथं तुमची जनावरं चरायला जातात ओढ्याच्या शेजारचं सगळं सुकलेलं असतं. सो अॅनिमल डज नॉट गेट अ ग्रीन व्हेजिटेशन फॉर देअर इटिंग पर्पज. ज्यावेळेस आपण जनावरं चारायला किंवा फिरायला नेतो त्यावेळेस त्यांना हिरवा चारा भेटत नाही. आता भेटणार आहे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर या 5-6 महिन्यामध्ये पाऊस पडलेला असतो त्यामुळे चारा हिरवा असतो गवत हिरवा असते पण पुन्हा भेटत नाही.
In upcoming decades, crop and forage plant will continue to subjected to the warm temperature. Elevated carbon dioxide as well as wildly fluctuating water availability due to the changing precipitation pattern. आता भविष्यामध्ये किंवा इन फ्युचर मध्ये as you know that CO2 concentration is increasing, it's a part of our greenhouse gases as well as the water availability is decreasing. Okay, तर लोकसंख्या वाढते, पाण्याची गरज मोठ्या प्रमाणामध्ये पिण्यासाठी किंवा इंडस्ट्री साठी वाढते. So the as compared to agriculture, most of the water is utilized for drinking purpose or for industrial purpose. So we does not get the sufficient water for the cultivation of the crop. And in our agriculture, there is also a wrong practice that the most of the water that is available, it is only utilized for the sugar cane. जेवढं पाणी अवेलेबल होते त्यापैकी मोस्ट ऑफ द पाणी जे आहे ते उसालाच वापरलं जातं मॅक्सिमम आणि रिमेनिंग क्रॉप्स आर निग्लेक्टेड. So the climate change can adversely affect the productivity of the species, composition and quality within the potential impact, not only for the forage production, but also for the ecological roles of the grassland. Okay. Okay. ठीक आहे, थोडीशी मी साईज वाढवतो त्याच्यामुळे कॅन बी सीन इझिली. ओके ठीक आहे, तर ओके ड्यू टू द वाईल्ड फ्लक्च्युएशन. अरे काय होते असं स्क्रीन दिसते का? हॅलो. हो सर दिसते. ओके ठीक आहे. सो ओके ड्यू टू द वाईल्ड फ्लक्च्युएशन इन डिस्ट्रीब्युशन ऑफ रेनफॉल इन अ ग्रोइंग सीजन इन सेव्हरल रिजन ऑफ द वर्ल्ड फॉरेस्ट प्रोडक्शन विल ग्रेटली अफेक्टेड अवेलेबिलिटी अँड क्वालिटी. आता तुम्हाला मोस्ट ऑफ द स्टुडंट और मोस्ट ऑफ द पीपल थिंक दॅट नदीला जनावर चारायला सोडलं किंवा ओढ्याच्या शेजारी जनावर चारायला सोडलं किंवा मान रानावर हिरव्या गवतावर जनावर चारायला सोडलं की झालं आपलं काम, तर तसं नसतंय. कुठल्याही जनावराला कुठल्याही अॅनिमलला जेवढं ड्राय फॉडर म्हणजे सुकलेला चारा ज्वारी बाजरी त्याची वैरण असेल तेवढंच ग्रीन फॉडर पण इम्पॉर्टंट आहे. आणि नुसतं ग्रीन फॉडर इम्पॉर्टंट नाहीये, इट शुड बी अ न्यूट्रिटिव्ह वर्क. ते न्यूट्रिटिव्ह असलं पाहिजे. त्यासाठी बरेच शेतकरी बघा हत्ती ग्रास, लुसर, बर्सी, अल्फाल्फा, नेपियर हे बऱ्याच प्रकारचे गवत असतात की जी जनावराच्या वाढीसाठी ग्रोथसाठी त्याच्या न्यूट्रिशनल गरज आहेत किंवा नीड्स आहेत त्या फुलफिल करण्यासाठी सुद्धा त्या गवताचा किंवा चाऱ्याचा वापर होतो. पण बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे काय केलं जातं, जनावराला हिरवा चारा म्हणजे आपल्याकडे फक्त एकच माहिती लोकांना मका लावायची आणि मका मेन क्रॉप जे आहे ते जनावराला खायला घालायचं. आता मक्यामधनं काय सगळे न्यूट्रियंट जनावराला पाहिजे ते भेटत नाहीत. त्याच्यामुळे ह्या रेनफॉल डिस्ट्रीब्युशनमुळे एकतर लोक आपल्याकडे कसं आहे जनावर नुसती वाला चारा किंवा रानात दांगललेलं गवत आणि एका ज्वारीच्या पेंड्यात टाकल्या की संपलं लोकांचं काम. तर असं नसतंय, त्यासाठी हिरवा चारा लावावा लागतो सेपरेट. पण आपल्याकडे काय असतंय, ऊसच हा सगळ्यात जास्त लावतात, तर ऊसालाच मोठ्या प्रमाणामध्ये पाणी पाजतात. त्यामुळे या बाकीच्या गोष्टीकडे जरा निग्लेक्शन होतं. ओके, चेंज इन अ टेम्परेचर अँड वेदर मे अफेक्ट द क्वालिटी क्वांटिटी अँड डिस्ट्रीब्युशन ऑफ रेनफॉल स्नो मेल्ट रिव्हर फ्लो अँड ग्राउंड वॉटर. ओके, तर जे टेम्परेचर चेंज होतं त्यामुळे ग्राउंड वॉटर रिचार्ज कमी होणे, नदी नाल्यांना पाणी कमी येणे किंवा बर्फ वितळल्यामुळे येणारा पाणी. सो क्लायमेट चेंज कॅन रिझल्ट इन हायर इंटेन्सिटी रेनफॉल दॅट लीड्स टू द ग्राउंड पीक रन ऑफ अँड लेस ग्राउंड वॉटर रिचार्ज. ओके, जर तुम्हाला काय सांगितलं पाणी कमी असल्यामुळे ग्राउंड वॉटर रिचार्ज सुद्धा खूप कमी प्रमाणामध्ये होतो. ओके, तर मी काय काय पॉइंट हायलाइट करतो म्हणजे तुम्हाला कसं होईल आयडेंटिफाय कसं समजेल लगेच मी जे काय शिकवतोय ते सध्या. सो लॉंगर ड्राय पिरियड. ओके, लॉंगर ड्राय पिरियड मे रिड्युसेस द ग्राउंड वॉटर रिचार्ज, रिड्युसेस द रिव्हर फ्लो अँड अल्टिमेटली अफेक्टिंग ऑन द वॉटर अवेलेबिलिटी agriculture and drinking water supply. Okay, jevada jast pramana madhe dushkal padnar tevada paus kami padnar tevada ground water recharge kami honar ani ground water recharge kami zala ki viri madna kyo bore well madna pani kadun apan shetat problem hu shakar nahi. The deprivation of water affect the animal
Physiologically, homeostatic leading to the loss of body weight, low reproductive rate, and decrease resistance to the disease. जनावराला पाणी कमी पडायला लागलं की त्याचा फिजिओलॉजिकल रेट जो आहे म्हणजे रेस्पिरेशन रेट बॉडी मास इंडेक्स किंवा बाकीचे जे त्याचे बॉडीचे पॅरामीटर्स असतात म्हणजे हार्मोनल सिक्रेशन व्हिटॅमिन सिक्रेशन ह्या सगळ्यांवर इफेक्ट येतो त्याचं वजन कमी होतं दूध कमी देतं जनावर ठीक आहे त्याचं रिप्रोडक्टिव्ह सायकल डिस्टर्ब होतं ओके आणि ते जे डिसीज किंवा रोग पडल्यानंतर त्याच्या अगेन्स्ट फाईट करण्याची कपॅसिटी जी आहे ती पण खूप कमी होऊन जाते जनावरांच्या बॉडीमध्ये डिहायड्रेशन होतं द ॲडिशनल ॲडिंग द इमर्जिंग डिसीज इन्क्लुडिंग वेक्टर बॉर्न डिसीजेस दॅट मे अराइज ॲज अ रिझल्ट ऑफ क्लायमेट चेंज अँड विल रिझल्ट इन अ सिव्हिअर इकॉनॉमिकल लॉस आता वेक्टर बॉर्न डिसीजेस म्हणजे काय तर एखाद्या इन्सेक्टमुळे दुसऱ्या ह्याला इन्सेक्ट ट्रान्सफर होणे डिसीज ट्रान्सफर होणे त्याला वेक्टर बॉर्न डिसीजेस म्हणतात उदाहरणार्थ एक एक्झाम्पल देतो आपलं मलेरिया आता मलेरिया एका माणसाकडून दुसऱ्या माणसाला होतो किंवा डेंग्यू एका माणसाकडून दुसऱ्या माणसाला कसा होतो तर त्याला वेक्टर असतो डास किंवा मॉस्किटो तर त्याच्यामुळे एका माणसाकडून दुसऱ्या माणसाकडे होतो त्या क्लायमेट चेंजमुळे वेक्टर बॉर्न डिसीजेस जे आहेत ते इज मोर फ्रिक्वेंटली ऑब्झर्व इन अॅनिमल्स ओके देन आता हे जे आहे ग्रोथवर कसं इफेक्ट पडतं मिल्क प्रोडक्शनवर कसं इफेक्ट पडतं रिप्रोडक्शनवर कसं इफेक्ट पडतं अडॅप्टेशनवर कसं इफेक्ट पडतं ते त्याचे सगळे जे आहेत ते त्याचा एक फ्लो चार्ट दिलेला आहे म्हणजे ग्रोथवर बॉडी वेट कमी होणे बॉडी कंडिशनिंग किंवा स्कोरिंग स्किन ड्राय होणे ऍव्हरेज डेली गेन जे रोज वजन वाढलं पाहिजे थोड्या प्रमाणात ते कमी होणे जनावरांचा फीड इनटेक कमी होतो टेम्परेचर वाढल्यामुळे किंवा ऍडव्हर्स क्लायमेटिक कंडिशनमुळे किंवा आजारी पडल्यामुळे फीड कन्वर्जन इफिशियन्सी म्हणजे खाल्लेलं अन्न दुधामध्ये कन्वर्जन करण्याची कॅपॅसिटी कमी होते ओके अलॉटमेंट अलोमेट्रिक मेजरमेंट ओके तर त्यानंतर दूध मिल्क प्रोडक्शन कमी होतं मिल्कची क्वालिटी कमी होते म्हणजे फॅट कमी लागते मिल्कमध्ये लॅक्टोज मिल्क पॅड एसएनएफ ज्याला म्हटलं जातं सॉलिड नॉट पॅड किंवा मिल्क प्रोटीन या सगळ्याचं प्रमाण कमी होतं आणि शेतकऱ्याला कमी प्राईस भेटते ओके हे सगळे क्लायमेटचा इम्पॅक्ट दाखवते रिप्रोडक्शन स्ट्रेस एक्सप्रेशन फर्टिलायझेशन कन्सेप्शन रेट ओके फॉलिजेनेसिस स्पर्मेटोजेनेसिस और एस्ट्रो टेस्टोस्टेरॉनिस म्हणजे जनावरांमध्ये जनावर हिट मध्ये येणं कमी होतं जनावरांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होतो जनावरांमध्ये प्रेग्नन्सी लवकर राहत नाही जनावरांमध्ये प्रेग्नन्सी राहिली तर मिसकॅरेज होतं म्हणजे अबॉर्शन होतं जनावरांमध्ये मेल मध्ये स्पर्मचा काउंट कमी होतो सो बिकॉज ऑफ दी जनावर लवकर गाभण राहत नाही तर अडॅप्टेशन रिअल टेम्परेचर जनावरांचं बॉडी टेम्परेचर वाढतं ओके क्रोनोट्रीस और हीट शॉक प्रोटीन जनावर मॅक्सिमम त्याचे एनर्जी आहे ते बॉडी टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी घालवतं थायरॉइडल हार्मोनल प्रॉब्लेम जनावरचा हार्मोनल बॅलन्स डिस्टर्ब होतो ओके जनावरचं वॉटर इनटेक वाढतं मोठ्या प्रमाणामध्ये ओके बऱ्याच वेळा जेवढं पाणी पाहिजे ते काही वेळेस भेटत पण नाही ओके तर डिसीज ऑकर वेक्टर डिसीजेस ओके ट्रायपोनेन्सिस बोन व्हायरल डायरिया डिसेंट्री लागणे ओके रेक्टल व्हॅली फीवर ताप येणे ओके टेंडर पेट छाती किंवा त्याचा सेक्शन जो आहे तो दुखणे ओके तर ह्या अल्टिमेटली इट विल अफेक्टिंग ऑन द ॲनिमल ग्रोथ अँड देअर डेव्हलपमेंट आता कन्सेप्ट ऑफ द मल्टिपल स्ट्रेस इफेक्टिंग ऑन द ॲनिमल ओके कन्सेप्ट ऑफ द मल्टिपल स्ट्रेस अफेक्टिंग ऑन द ॲनिमल तर आता बघा मल्टिपल स्ट्रेस Animal related tropical environment are generally subjected to more than one stress or at the time. Multiple stress greatly affected animal production, reproduction and its immune response. Immune response म्हणजे काय आहे त्याचं? Immune response म्हणजे काय आहे त्याचं? तर इम्युनो रिस्पॉन्स म्हणजे काय आहे जनावराची जी प्रतिकार क्षमता आहे जो फाईट अगेन्स्ट द डिसीज ती कमी होते वेन द ऍनिमल वी आर सब्जेक्टेड टू द हीट अँड न्यूट्रिशनल स्ट्रेस ज्यावेळेस ऍनिमल जो आहे हीट किंवा न्यूट्रिशनल स्ट्रेस मध्ये येतो ओके आता नेक्स्ट पॅरेग्राफ मी हायलाइट करतो कलर चेंज करतो ओके when an animal were subjected to the heat and nutritional stress as a separate stressor
the impact of these was not detrimental to the growth and reproductive performance, as well as case when the animal were subjected to the bush stressor. At the same time, the combined stressor had a major effect on the growth and reproductive parameter. Okay. Thereafter, in addition to the adaptive mechanism exhibited by this animal, we are different for the individual stressor compared to the combined heat and nutritional stress. आता ऍनिमलला बऱ्याच वेळा हिट स्ट्रेस पण असतो आणि न्यूट्रिशनल स्ट्रेस पण असतो. दोन्ही प्रकारचा स्ट्रेस असतो. स्ट्रेस म्हणजे ताण, म्हणजे आपल्याला पाणी लागले हा एक प्रकारचा स्ट्रेस आहे. जर तुम्हाला वेळेत पाणी मिळालं तर तुमचा स्ट्रेस वाढणार, तुझ्या तोंडाला कोरड पडणार, तुझं बॉडी टेम्परेचर वाढणार, तुम्हाला अस्वस्थ वाटणार, तुम्ही चक्कर पण येऊ शकते. भेटलं नाही एका दुसरा दिवस तर तुमचं बॉडी टेम्परेचर न्यूट्रिशनल स्ट्रेस. आता बऱ्याच वेळा ऍनिमलला काही वेळेस एक स्ट्रेस असतो, हिट स्ट्रेस किंवा टेम्परेचर स्ट्रेस असतो, काही वेळेस बोथ स्ट्रेस असतात, दोन्ही पण असतात. Hence, when the two stress occur simultaneously, the impact of biological function may necessary for the adaptation and maintained during the stressful period may be severe. तर दोन्ही प्रकारचा स्ट्रेस होणं तर ऍनिमलला तो हँडल करणं तो खूप डिफिकल्ट जात. ओके, किंवा बऱ्याच वेळा ऍनिमल आजारी पडतो. इफेक्ट ऑफ क्लायमेट चेंज ऑन द लाईफ स्टॉक प्रोडक्शन. द ऍनिमल एक्सपोज टू द हिट स्ट्रेस रिड्यूसेस द फीड इनटेक अँड इनक्रीज द वॉटर इनटेक अँड देअर चेंज इन द एंडोकाइनेटिक स्टेटस विच टर्न इनक्रीज इन अ मेंटेनन्स रिक्वायरमेंट लीडिंग टू द रिड्यूस द परफॉर्मन्स. ओके, तर इथं काय सांगितलेलं आहे, रिड्यूस द फीड इनटेक अँड इनक्रीज द वॉटर इनटेक. जर हिट स्ट्रेस झाला किंवा उन्हाळ्यामध्ये गर्मी जास्त वाढली तर जनावर पाणी जास्त पितं आणि पाणी जास्त पिलं की जनावर खातं करतं. तर यू कॅन ऑब्झर्व दिस फेनॉमेना इन युअर बॉडी ऑल्सो. तुमच्या शरीराच्या दृष्टीनं सुद्धा हा फेनॉमेना दिसून येतो. बऱ्याच वेळा काय होतं, टेम्परेचर उन्हाळ्यामध्ये वाढतं आणि आपण जास्त पाणी पितो आणि जेवण आपलं कमी होतं, त्यामुळे सुद्धा बॉडी परफॉर्मन्स किंवा बॉडी मेंटेनन्स, शरीराला जेवढी ऊर्जा लागते किंवा जेवढे प्रोटीन फॅट्स लागतात तेवढे बऱ्याच वेळा जनावरांना भेटत नाही. Environmental stress reduces the body weight, average daily gain and body condition of the livestock. आता environmental stress मध्ये काय असतं, जास्त थंडी वाजणे, जास्त गरम होणे, भरपूर प्रमाणामध्ये पाऊस पडणे, ह्युमिडिटी जास्त असते. ह्युमिडिटी जास्त असली की ॲनिमल गेट अफेक्टेड बाय द डिसीजेस. जसं पावसाळ्यामध्ये आपल्याला सर्दी खोकला जास्त प्रमाणामध्ये दिसून येतो, ह्युमिडिटी जास्त असते तर जनावराला पण हा त्रास होतो. दुसरा एक पॉइंट आहे ॲनिमल स्ट्रेसचा, जरा तुम्हाला सांगतो की कोंबड्या, पोल्ट्री इज व्हेरी सेन्सिटिव्ह ॲनिमल फॉर दिस स्ट्रेस. ह्या स्ट्रेससाठी कोंबड्या ज्या आहेत त्या खूप सेन्सिटिव्ह असतात. आलं लक्षामध्ये, ह्या स्ट्रेससाठी कोंबड्या ज्या आहेत त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेन्सिटिव्ह असतात. काय होतं, उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस टेम्परेचर वाढतं त्यावेळेस कोंबड्या अस्वस्थ होतात किंवा मोठ्या प्रमाणामध्ये मॉर्टेलिटी होते, कोंबड्या मरतात. त्यासाठी काय केलं जातं, जे पोल्ट्री शेड आहे त्याच्या आजूबाजूला पोती लावली जातात, पोती गणिम्यात. ओके, आणि त्या पोत्यावर पाणी मारलं जातं दिवसातून दोन तीन वेळा. त्यामुळे काय होतं, बाहेर न येणारं गरम वारं त्या पोत्यातनं आत शिरलं की थंड बनतं आणि कोंबड्यांना टेम्परेचर मेंटेन राहतं. किंवा बऱ्याच वेळा त्या कोंबडीचे जे पोल्ट्री हाऊस आहे तिथं फॅन लावला जातो किंवा कूलर लावला जातो, जेणेकरून कोंबड्यांना उष्णतेचा त्रास होऊ नये. कोंबड्यांना माणसासारखं किंवा ॲनिमल्सला माणसासारखं घाम येण्याच्या ग्रंथी नसतात, स्वेलिंग ग्लँड. त्यामुळे काय होतं, दे आर व्हेरी डिफिकल्ट टू मेंटेन देअर टेम्परेचर. आता इफ यू हॅव ऑब्झर्व ॲनिमल लाईक बफेलो, जर म्हैस बघितली तर उन्हाळ्यामध्ये बफेलो जे आहे ती ऊन लागायला लागलं की ओढ्यामध्ये किंवा पाण्यामध्ये जाऊन बसते टू मेंटेन देअर बॉडी टेम्परेचर. तसंच पोल्ट्रीमध्ये अजून एक पॉईंट आहे, दे कॅनॉट सर्वाइव मोर कोल्ड. टेम्परेचर जर जास्त कमी झालं तर कोंबड्या काय करतात, एकमेकाला चिटकून बसतात. ओके, बॉडी हीट मेंटेन करण्याचा प्रयत्न करतात. तर आपल्याला काय करावं लागतं, पोल्ट्री शेड मध्ये मोठ्या मोठ्या वॅटचे बल्ब, 200 वॅट पिवळ्या कलरचे बल्ब की जे उष्णता निर्माण करू शकतील तसे बल्ब लावावे लागतात. सो वी हॅव टू आर्टिफिशियली रेज ऑर इनक्रीज द टेम्परेचर ऑफ पोल्ट्री शेड, अदरवाइज इट विल ऑल्सो इफेक्ट ऑन द एग लेइंग कॅपॅसिटी ऑफ द पोल्ट्री. पोल्ट्रीची अंडी घालण्याची क्षमता सुद्धा कमी करतात कोंबड्यांची, किंवा त्याचं वजन जे वाढलं पाहिजे तेवढं वाढत नाही. Decline in the milk yield are pronounced and milk quality is affected. Reduced fat content, lower cheery fatty acid, solid not fat and lactose content are increased. Okay, theek hai. And climatic and stearic acid content is observed into the animal. Okay, tar janavaran madhe
फॅट कंटेंट कमी होतं आणि ज्या गोष्ट फॅटच महत्वाचे आहे ना तुम्हाला सगळ्याला माहिती आहे आपण ज्या दूध घालतो त्यावेळेस ते फॅट मोजतात आणि जर फॅट तुमचे चांगले असेल सो यू विल गेट अ गुड रेट इन मार्केट मार्केटमध्ये चांगला रेट भेटतो पण जर फॅट कमी आणि फॅटी ऍसिड सॉलिड नॉट फॅट किंवा वेगळ्या ऍसिड जनावरांच्या दुधामध्ये आले तर त्याचा कमर्शियली किंवा इकॉनॉमिकली शेतकऱ्याला काय फायदा ओके त्याच्यानंतर जनरली द हायर प्रोडक्शन ऍनिमल आर मोस्टली अफेक्टेड अडॅप्टेशन टू द प्रोलॉंग्ड स्ट्रेस मे बी अ कंप्लेन्ड बाय द प्रोडक्शन लॉसेस ओके तर ठीक आहे प्रोडक्टिव्ह इनपुट आहे ज्याच्यापासून आपल्याला पैसे मिळणार आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये अफेक्ट होतो जसं दूध असेल किंवा अंडी असेल जे विकून आपल्याला मिळणार आहे इफेक्ट ऑफ क्लायमेट ऑन द लाइवस्टॉक प्रोडक्शन द रिप्रोडक्टिव्ह प्रोसेसेस आर अफेक्टेड बाय द हायर टेम्परेचर फर्टिलायझेशन रेट ऑफ डेअरी काऊ मे रिड्यूस बाय 20-27% इन समर ऍट हि स्ट्रेस काऊज ऑफन हॅव अ पुअर एक्सप्रेशन ऑफ ओस्ट्रस ड्यू टू द रिडक्शन ऑफ इस्टेस्ट्रेनॉल सिक्रेशन फ्रॉम द ग्रॅफीन फॉलिकल तर काय होतं उन्हाळ्यामध्ये वेन द टेम्परेचर इज डेअरी काउच फर्टिलायझेशन रेट ऑफ डेअरी टेम्परेचर वाढतं म्हणजे ज्यावेळेस टेम्परेचर मोर दॅन 40-42 or 45 डिग्री सेल्सिअस जातं तर डेअरी काउच जे रिप्रोडक्शन रेट आहे पुनरुत्पादनाची क्षमता किंवा हिट वरिली काउट ते 20-27% ओके ते कशामुळे त्या जनावरांमध्ये इस्ट्रोजनचे हार्मोन आहे त्याचं सिक्रेशन कमी होत इन्वॉल्व चेंज इन ओव्हरायझेशन फंक्शन अँड एम्ब्रियोनेटिक डेव्हलपमेंट बाय रिड्युसिंग द कम्पॅक्टनेस ऑफ ऑक्सिकोटाइड टू द फर्टिलायझर अँड रिझल्टिंग द एम्ब्रियो द हिट स्ट्रेस कम्प्रोमाइज द ओसिटाइल ग्रोथ इन काऊ बाय अल्टरनेटिंग द ओस्ट्रोजेनॉल सिक्रेशन आता एक लक्षात ठेवा कोणत्याही गायी ही जी आपण मराठीमध्ये म्हणतो माझावर येणे किंवा हिटवर येणे ओके ज्यावेळेस तिला मेल दाखवला जातो किंवा मेल आपण गाय भरवणे म्हणतो किंवा ओके तर जनावरांमध्ये हार्मोनल डिसबॅलन्स झाल्यामुळं जनावरांचा एक तर जो पिरियड आहे ज्याला आपण मराठीमध्ये मासिक पाळी म्हणतो ती सायकल चुकते ओके एक जो आहे अंड एग ओव्हल ते वजनामध्ये आलं पाहिजे ती वेळ येत नाही जनावर हिट वर जात नाही आणि त्यामुळे जनावरांमध्ये प्रेग्नन्सी किंवा रिप्रोडक्टिव्ह सायकल पूर्ण डिस्टर्ब होते हिट स्ट्रेस ऑल्सो बीन असोसिएटेड विथ द पुअर एम्ब्रॉयडिंग डेव्हलपमेंट अँड इन्क्रीजेस द एम्ब्रॉयडिंग मॉर्टॅलिटी इन कॅटल हिट स्ट्रेस ड्युरिंग द प्रेग्नन्सी शो द ग्रोथ ऑफ फोयटस अँड कॅन बी इन्क्रीज द फोयटल लॉसेस म्हणजे उष्णतेमुळे सुद्धा जनावरांमध्ये जे फोयटस म्हणजे काय भ्रूण मराठीमध्ये म्हटलं जातं ओके ते त्याची वाढ व्यवस्थित होत नाही किंवा बऱ्याच वेळा अबॉर्शन होतं ओके त्याची वाढणं ग्रोथ न होता त्याचं शरीरातनं बॉडीतनं बाहेर टाकलं जातं सिक्रिशन ऑफ द हार्मोन अँड एन्झाइम रेग्युलेटिंग रिप्रोडक्टिव्ह ट्रॅक्ट फंक्शन मे ऑल्सो बी अल्टर्ड बाय हिट स्ट्रेस इन मेल्स द हिट स्ट्रेस ऍडवर्सली अफेक्टिंग द स्पर्मेटोजेनेसिस म्हणजे जे स्पर्म आहेत शुक्राणू ज्याचं मिलन अंड्याबरोबर होऊन फोयटस तयार होणार आहे त्यांच्यामध्ये स्पर्मची संख्या खूप कमी होते किंवा त्या स्पर्मची ऍक्टिव्हिटी खूप कमी होते त्यामुळे सुद्धा बऱ्याच वेळा गायला रेडा दाखवून सुद्धा इट विल नॉट बी बिकम अ प्रेग्नंट ओके सो इफेक्ट ऑफ क्लायमेट चेंज ऑन लाइवस्टॉक अडॅप्टेशन रिलेटिव्ह चेंज इन वेरियस फिजियोलॉजिकल रिस्पॉन्सेस रेस्पिरेशन रेट पल्स रेट रेक्टल टेम्परेचर गिव इंडिकेशन ऑफ द स्ट्रेस इम्पोज्ड ऑन द लाइवस्टॉक The thermal stress affect the hypothalamic pituitary adrenal axis. Ata actually hypothalamic pituitary adrenal axis ha konta rog ahe ha exactly mala pan mahit nahi mhanje reality ahe okay thik ahe detail madhe mala pan mahit nahi ka ki maza animal science ani dairy science zalel nahi pan mi tumhala group var google var search karun aplya group var ha disease cha related symptoms takun de okay tar टेम्परेचर चेंज मुळे रेस्पिरेशन म्हणजे श्वास रेट ऑफ रेस्पिरेशन वाढणार पल्स रेट वाढणार ओके त्यानंतर कोस्ट्रोट्रिपिन रिलीज हार्मोन स्टिम्युलेट द स्टेमोस्टीन पॉसिबली अ की मेकॅनिझम विच हिट स्ट्रेस ॲनिमल रिड्यूस द ग्रोथ हार्मोन अँड थायरॉक्सिन लेव्हल ओके ठीक आहे आता हेच दाखवलं की हिट स्ट्रेसमुळे कोणत्या हार्मोनची लेवल कमी होते कोणत्या हार्मोनची लेवल वाढते द ॲनिमल थ्रिविंग इन द हॉट क्लायमेट have acquired
some genes that protect the cell from the increased environmental temperature. आता जी जनावर काय थंड वातावरणामध्ये वाढतात त्यांच्यामध्ये जेनेटिकली त्या वातावरणाशी अडॅप्ट करण्याचं जीन तयार झालेले असतात. यूजिंग द फंक्शनल जीनोमिक्स टू आयडेंटिफाय द जीन दॅट आर अप ऑर डाऊन रेग्युलेटिंग द ड्यूरिंग द स्ट्रेस इव्हेंट कॅन बी लीड टू बी आयडेंटिफाइड ऑफ अ ॲनिमल दॅट जेनेटिकली सुपिरियर फॉर कोपिंग विथ द स्ट्रेस अँड सिक्रिशन ऑफ थेरोपॅटिक ड्रग अँड ट्रीटमेंट दॅट ट्रीट द अफेक्टेड जीन. मग काय करायचं आपण, आजकाल जेनेटिक इंजिनिअरिंग खूप पॉप्युलर आहे. जो जीन ॲनिमलला इनक्रीज टेम्परेचर किंवा डिक्रीज टेम्परेचर झाल्यानंतर एन्व्हायरमेंटशी अडॉप्ट करायला हेल्प करतो तो जीनच आयडेंटिफाय करून तो जीन जर दुसऱ्या ॲनिमल मध्ये टाकला तर ते सुद्धा ॲनिमल क्लायमॅटिक कंडिशनला व्यवस्थित सुटेबल राहील. Genome wide association study have indicated that heat stroke protein are play a major role in adaptation of thermal stress. Tasat heat stroke protein heat shock proteins kai protein ache astat ki heat shock basla ki te kami kartat tasha pradhatiche protein jar animal la khayla gatla tari sudha tyacha madhe jo ushnate mule shock baslela ahe to kami karta yeu shakto. Next ahe effect of climate change on the livestock diseases. The variation in temperature and rainfall are the most significant climatic variables affecting the livestock diseases. Warmer and wetter weather, particularly warmer winter, increases the rise and occurrence of the animal disease because certain species that serve as a disease vector such as a beetle fly ticks are more likely to survive around the year. आता इथं काय पॉईंट सांगितलेलं आहे की बऱ्याच वेळा टेम्परेचर मध्ये चढ उतार असेल किंवा ह्युमिडिटी वाढली सो ह्युमिडिटी वाढली सो बॅक्टेरिया फंगस अँड व्हायरसेस विल ग्रो मोर अँड इट विल इन्फेक्ट द ॲनिमल मोर. ओके, आता जर तुम्ही बघितलं असेल तर पावसाळ्यामध्ये जनावराच्या तोंडावर म्हणजे शिर्डीच्या तोंडावर बघा पुळ्या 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 फोड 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 आलेले असतात किंवा त्याचं नाक लाल होणे सर्दी सारखं सिक्रिशन क्रिएट होणे नाकामध्ये येणे ह्या बऱ्याच गोष्टी ह्या दिसून येतात. The movement of disease vector into new area like malaria and livestock tick borne diseases, okay, how it will be affecting म्हणजे त्याचे एक्सप्रेशन्स काय आहे. Certain existing parasitic diseases may also become more prevalent on their geographical and rain and spread of rain. Increase rainfall increases. Okay, for certain existing parasitic diseases ja ahet te janavaracha growth var te ja spread var kyo techa rainfall vadlya mule paus vadlya mule tar techa mule sudha sankhya vadte paanyamade je apan janavala pani pasto techa mule sudha kaya kriya fungachi vad hote. ओके, पाणी विहिरीत गढूळ झालेलं असतं तसं जनावर पिल्यामुळं तरी सुद्धा त्याला डायरिया डिसेंट्री ओके असे सुद्धा आजार होतात. सो द क्लायमेट इज ऑल्सो अफेक्टिंग ऑन द ॲनिमल ओके पॉझिटिव्हली एज वेल एज निगेटिव्हली. तर 15 नंबरचा लेक्चर वेदर फोरकास्टिंग देअर टाइप्स ऑलरेडी शिकून झालेला आहे मुलांनो तो काय मी तुम्हाला दाखवतोय फक्त मी आणि हा जो आहे 16 climate change and global warming it is also covered. So entire syllabus sagani video on theva entire syllabus of meteorology 112 today it is complete. Sagani video on theva ऍग्रिकल्चर मेट्रोलॉजीचा संपूर्ण सिलेबस शिकवून संपलेला आहे. ओके, इफ यू हॅव एनी डाऊट रिगार्डिंग विथ द थिअरी एज वेल एज प्रॅक्टिकल सिलेबस यू कॅन आस्क मी द क्वेश्चन. दिस इज आवर लास्ट लेक्चर इन आफ्टरनून देअर विल बी नो प्रॅक्टिकल बिकॉज आय हॅव ऑलरेडी कवर्ड द प्रॅक्टिकल. ओके, द लास्ट प्रॅक्टिकल व्हिडिओ आय हॅव पोस्टेड ऑन युअर ग्रुप. So theory as well as practical syllabus is 100% covered. If you have any doubt you can ask me. Vichara kunala kai shanka aega theory ani practical doni hi shikun samplela ahe. Video on theva sarvanni ani kunala kai shanka asel theory practical cha sandarbhamadli tar tumhi mala vicharu shakta ahe. On Monday onwards hello sir
तुम्ही जे मगाशी प्रॅक्टिकल म्हणजे युट्यूबवर सोडलेला होता ना, त्याच्यामध्ये ड्यू पॉइंटचं जे प्रॅक्टिकल होतं त्याच्यामध्ये तुम्ही म्हणलेला की जर ढगाळ वातावरण असेल तर दवबिंदू आहेत त्याचं प्रमाण कमी होईल, पण सर म्हणजे ढगाळ वातावरण असल्यावर टेम्परेचर कमी असते, मग कमी असल्यावर ड्यू पॉइंट जास्त असायला हवं ना? आता एक लक्षात ठेव, आप ड्यू कधी पडणार आहे, दिवसा का रात्री? रात्री. ओके, आता ढगाळ वातावरण असलं की काय होतं, ढगाळ वातावरण काय असलं की काय होतं, जे इनकमिंग सोलार रेडिएशन आहे ते ऍटमॉस्फिअर मध्ये बाहेर जाऊ शकत नाही, ती हीट एनर्जी जी आहे ती क्लाउड कव्हर काय करतं, ट्रॅप करतं, त्यामुळे काय होतं आपल्याला गरम होतं, उकडतं. ओके, तू पाऊस पडलेल्याची कंडिशन विचारात घेऊ नका इथं. पाऊस पडलेला तर वातावरण थंड होणारच आहे. ओके, पाऊस पडल्यानंतर वातावरण थंड होणारच आहे आणि पावसाळ्यात ड्यू पडत नाही, पावसाळ्यात ड्यू पडत नाही. ते जे दवबिंदू क्रिएट होतात ते पावसाचं पाण्याचे थेंब असतात. दवबिंदू जे दिसतात ते तुम्हाला हिवाळ्यामध्ये दिसतात, आणि हिवाळ्यामध्ये जर समजा ढगाळ वातावरण असेल दिवसभर किंवा रात्रीच्या वेळेस, तर आलेली हीट एनर्जी जी आहे ती पृथ्वी बाहेर टाकत नाही. त्यामुळे तुम्ही पावसाळ्याचा विचारच करू नका ड्यूसाठी. तुम्ही फक्त ड्यूसाठी जे आहे तो कशाचा विचार करा, विंटर सीझनचा. ओके, ठीक आहे, तुम्ही त्याच्यामध्ये फक्त विंटर सीझनचाच विचार केला पाहिजे मॅक्सिमम प्रमाणामध्ये. अलग लक्षामध्ये, तर दवबिंदू पडण्यासाठी रात्रीचं टेम्परेचर कमी झालं पाहिजे, पहिला पॉइंट आहे. ते किती कमी झालं पाहिजे, कमीत कमी 15 डिग्री सेल्सिअस पेक्षा 20 डिग्री सेल्सिअसच्या खाली यायला लागलं झालं पाहिजे. त्यानंतर वातावरण क्लिअर पाहिजे आणि वाऱ्याचा वेग जो आहे तो कमी पाहिजे. नंतर तुम्हाला दवबिंदू ड्यू हे पडायला गवतावर चालू होता. ओके, रात्री चालूच होतात, म्हणजे सूर्य मावळला की दवबिंदू पडायला चालू होतात. तुम्ही क्रिकेट मॅच मध्ये बघितलं असेल, बॉल ओला होतो, वारंवार पुसावा लागतो रात्री जर मॅच असेल किंवा डे नाईट मॅच असेल तर हे ड्यू आहे. आता तुम्हाला जे मी इन्स्ट्रुमेंट दाखवलं ते होतं दुद्विनी. दुद्विनी हा एक इस्रायली सायंटिस्ट होता, त्याने हे ड्यू गेज स्टँड जे आहे ते बनवलेलं होतं. तर त्या स्टँडवर त्या फ्रेम होती, एक लोखंडाची दांडी होती आणि त्याच्यावर चार रॅक होते. ओके, सॉरी, तर त्या दुद्विनीनं जे स्टँड बनवलेलं होतं त्याच्यावर त्या प्लेटा असतात, त्या निकलस अँड जॉन्सन रेड ऑक्साईड मारलेला असतो त्या प्लेटांवर, आणि त्या प्लेटा सूर्य मावळला की त्या ड्यूगेच्या प्लेटावर ठेवायच्या. त्याच्याबरोबर एक फोटो अल्बम विकत मिळतो, त्याच्यामध्ये 0 ते 9 स्केल असते आणि तुम्ही त्याच्यावर पडलेलं ड्यूचं पाणी थेंब सकाळी सूर्य उगवायच्या आधी, कारण सूर्य उगवलं की ते ड्यू आहे ते इव्हॅपोरेट होऊन जातं आणि यू कॅनॉट टेक अ रीडिंग, आणि तुम्ही रीडिंग घेऊ शकत नाही. तर ज्या फोटो अल्बम आहे ते मॅच करायचं आणि जो फोटो मॅच होतोय त्याचं स्केल दिलेलं आहे. तुम्ही एक्सरसाइज नंबर आय थिंक 14वी का 15वी आहे आपल्या ड्यूची, तुम्ही ती पाहू शकता. तर त्याच्यामधनं आपल्याला समजून जातं की ड्यू किती पडलेलं आहे, किती एम एम मध्ये आहे. तर ज्यावेळेस झाडाला पाणी कमी पडतं त्यावेळेस पडलेलं ड्यू झाडाच्या पानामधून सुद्धा ऍब्सॉर्ब होतं, त्याला एरियल ऍब्सॉर्प्शन असं म्हणलं जातं. ते सुद्धा 2% असते. तर आणि पण ड्यूचा एक निगेटिव्ह पॉइंट आहे, जर कंटिन्युअसली ड्यू पडायला लागलं फॉर 8 डेज 10 डेज ऑर 15 डेज 10-15 दिवस, इफ देअर विल बी अ कंटिन्यू ड्यू, जर सारखं ड्यू पडलं सो इट विल क्रिएट अ कंडिशन फेवरेबल फॉर द पेस्ट आणि डिसीज. पानावर पेस्ट आणि डिसीजचा अटॅक मोठ्या प्रमाणामध्ये होतो. ओके, बर, तुमचा सगळ्या विषयाचा सिलेबस संपलाय का, कुठल्या विषयाचा राहिलाय? हॅलो, तुमचा सगळ्या विषयाचे सिलेबस संपत आलेत का, कुठल्या विषयाचा सिलेबस जरा जास्त राहिलाय? हॅलो, एक्सटेन्शनचा बाकी सर. किती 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 टॉपिक संपलेत? हॅलो सर, 3-4 बाकी असतील.
ओके ठीक आहे. मग नैसर्गिक येथील आज किंवा शनिवारी एक्स्ट्रा लेक्चर कव्हर करून बाकीच्या विषयाचा डीजीचा आय थिंक संपलेला आहे. अॅग्रो 111 संपलेला आहे. आज 112 संपलेला आहे. मॅथ्स पण संपलेला आहे आय थिंक. बायोलॉजी पण संपलेला. डीजीचे झालाय सर. डीजीचा टेस्ट घेतली मॅडमने. लास्टचे नाही सर. लास्टचे चॅप्टर बाकी आहेत. लास्टचे बाकी आहेत सर. चॅप्टर लास्टचे चार राहिलेत सर. हो सर. रिव्हिजन राहिले सर. नाही सर. ते म्हणजे फक्त 1 ते 8 चॅप्टरची रिव्हिजन झालेली आहे. बाकी चॅप्टर बाकी आहेत सर. 1 ते 8 चॅप्टरची रिव्हिजन झालेली आहे. हो सर. बाकी जे बाकी आहेत सर. रिव्हिजन नाही. सिलेबस संपलं पाहिजे ना. 16 चॅप्टर 16 तेच बाकी सर. 12 सिलेबस कम्प्लीट केला होता तेवढा. बरं ठीक आहे. मी मॅडमला विचारतो कारण की 16 चॅप्टर कम्प्लीट होणं गरजेचं आहे. आपले 16 लेक्चर संपलेले आहे टोटल. त्यामुळे आणि एक लक्षात ठेवा आपले पण 2-3 प्रॅक्टिकल मी शिकवलेले नाहीत. ओके. कारण की ते जे प्रॅक्टिकल आहेत ना त्याचं इन्स्ट्रुमेंट आपल्याकडे अवेलेबल नाहीये आणि ते प्रॅक्टिकल कुणीही सेमिस्टर एंड मध्ये विचारलं जात नाहीये. जे मायनर प्रॅक्टिकल ज्याला आम्ही म्हणतो ते काय मी ते म्हणजे मला येतात शिकवायला पण त्याचं कसं आहे ते प्रॅक्टिकल काय जास्त इम्पॉर्टंट नाहीयेत आणि ते काय जास्त हे नसल्यामुळं ते काय मी पण जास्त घेत नाही. एक आहे पायरानोमीटरचं जे सोलार इंटेन्सिटी मोजतं. जवळपास 2-3 लाख रुपये इन्स्ट्रुमेंटची किंमत आहे. ते आपल्याकडे अवेलेबल नाही म्हणजे कुणाकडेच नाहीये. आणि एक आहे लायसीमीटर. लायसीमीटर पण खूप कॉस्टली इन्स्ट्रुमेंट आहे आणि ते कुठंही शिकवलं पण जात नाही आणि कोण शिकवत पण नाही. जेवढे मेजर एक्सरसाइज होते जवळपास 13 ते 14 एक्सपेरिमेंट होते ते सगळे मी शिकवलेले आहेत. आणि शेवटचा जो इन्स्ट्रुमेंट आहे सिनॉप्थेटिकल चार्ट आणि अजून एक आहे सिनॉप्थेटिकल चार्ट आणि ठीक आहे. मी दुपारी तुमचं घेऊन टाकतो ते पण दोन्ही प्रॅक्टिकल. मला काही शिकवायला अडचण नाही. दुपारी 2 वाजता जॉईन व्हा. मी तुम्हाला सिनॉप्थेटिकल चार्ट पायरानोमीटर लायसीमीटर मला काय सगळं शिकवता येते. मला काय प्रॉब्लेम नाही. दुपारी आपलं रेग्युलर टाइम मध्ये प्रॅक्टिकल आहे. दुपारी शेवटची जे 2-3 प्रॅक्टिकल आहे ते पण शिकवून टाकतो. मला काही अडचण नाहीये. त्यामुळे मी तुम्हाला टोटल तुमचे प्रॅक्टिकल सगळे कव्हर करून देतो. सोयाचे लेक्चर संपलेत का? नाही सर. बाकी किती बाकी आहेत? 2 बाकी आहेत सर. बर. आणि अजून कुठला विषय? हॉर्टी हॉर्टीच पण राहिलाय सर. बर. आणि अजून कुठला विषय राहिलाय? मेजरली आय थिंक एक्सटेन्शन मायक्रोबायोलॉजी. त्याचं प्रॅक्टिकल चालू आहे सर. थेरी संपली का? नाही थेरी पण चालू आहे. अरे बाबा नो शेवटचे 2 दिवस राहिले. सिमेट्रिक प्रॅक्टिकल लागणार आहे समोर बसन. टाइम टेबल पडेल ग्रुपवर. टाइम टेबल पडेल ग्रुपवर आज किंवा उद्या. त्यामुळे प्रॅक्टिकलची तयारी करा. थेरी सगळी 40 मार्काची एमसीक्यू असणार आहे. जसे आपले गुगल फॉर्म असणार आहे तसं आपल्या विद्यापीठात एक सॉफ्टवेअर आहे अॅग्रीवन्स म्हणून. त्या अॅग्रीवन्स सॉफ्टवेअरचा तुम्हाला डेमो दिला जाईल. तर आयडी पासवर्ड टाकायचा. तुम्हाला सगळं सांगितलं जाईल पुढच्या आठवड्यामध्ये. नंतर मग ते पासवर्ड टाकायचा. 40 मिनिटं मिळतात. 40 MCQ असतात 1+1 ला. ते MCQ सोडवायचे. वर्क क्वेश्चन असतो. खाली 4 ऑप्शन असतात. क्लिक करायचं करेक्ट आन्सर आणि झालं. थिअरी एक्झाम अशीच होणार आहे. आणि प्रॅक्टिकलला गुगल फॉर्म्स असणार आहे. वर स्पॉट असणार आहे म्हणजे फोटो असणार आहे. आणि खाली वर्क क्वेश्चन खाली फोटो आणि क्वेश्चन असणार आहे. आयडेंटिफाय किंवा मार्क ऑफ आयडेंटिफिकेशन किंवा टाइम ऑफ ऑब्झर्वेशन आणि त्या खालचं. तर तुमची डेमो प्रॅक्टिकल एक डीएमओ घेतो प्रॅक्टिकलचा तुमच्यासाठी. नंतर आपलं प्रॅक्टिकल मेन चालू होईल. सो बी प्रिपेअर्ड ऑन दॅट. आपलं डेमो प्रॅक्टिकल जे आहे ते शनिवारी सकाळी 10 वाजता होईल. तर एक डेमो प्रॅक्टिकल द्या ज्यातनं तुम्हाला अंदाज येईल. स्पॉटिंग मी ग्रुपवर टाकलेलं आहे. तेवढं व्यवस्थित वाचा. तेवढं जरी स्पॉटिंग वाचलं तरी तुम्हाला चांगल्यापैकी मार्क पडतील. आणि मॅन्युअल जे आहे त्यामध्ये MCQ इम्पॉर्टंट पॉईंट तुम्ही MCQ काढा आणि त्याचा अभ्यास करा. ठीक आहे. तर पॅटर्न कसा असतो? 4 मार्काची वाहिवा असते. 20 मार्काचं स्पॉटिंग. 4 मार्काची वाहिवा सॉरी 20 मार्काचं स्पॉटिंग. 10 मार्काचं MCQ मल्टिपल चॉईस क्वेश्चन. 5 मार्काचे प्रॉब्लेम. ओके सॉरी 6 मार्काचे प्रॉब्लेम. 2 प्रॉब्लेम विचारणार मी 3-3 मार्काचे. टेम्परेचर कन्वर्जन विंड स्पीड ओके किंवा LMT GMT चा आणि वाहिवा अशा पद्धतीचा पॅटर्न असणार आहे एक्झामचा प्रॅक्टिकलचा. तर तुमची एक डेमो घेणार आहे मी. शनिवारी तयार राहा. स्पॉटिंग टाकलेला आहे ग्रुपवर. मॅन्युअल टाकलेला आहे. ऑलरेडी सगळे इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे.
आणि आपला सगळा सिलेबस संपलेला आहे, तर दुपारी आपण पायरॅनोमीटर सोलर रेडिएशन कसं मोजतात तुम्हाला दाखवतो, इव्हॅपोरेटर स्प्रेशन कसं मोजतात लाइसीमीटर पण दाखवतो, आणि सिनोप्थेटिकल चार्ट्स आणि ऍटोमॅटिक वेदर स्टेशन काय असतं ते पण तुम्हाला सांगतो, आणि तुमचे सगळे प्रॅक्टिकल 100% कव्हर करून टाकतो. कशाला सोडा 10% तरी, सगळं सगळं कव्हर करून देतो दुपारी तुम्हाला 2 ते 3 साडेतीन पर्यंत. सो यू विल गेट अ क्लिअर कट आयडिया रिगार्डिंग विथ द प्रॅक्टिकल. ओके ठीक आहे, आणि कोणाला काय शंका डाऊट? इफ यू हॅव एनी डाऊट विचारा, कोणाला काय शंका डाऊट आहेत का? If you have any doubt,